AVN अवॅस्क्युलर नेक्रोसिस याचे बरेच रुग्ण आमच्याकडे येतात ट्रीटमेंटसाठी. या अवॅस्क्युलर नेक्रोसिस AVN मध्ये नेमकी लक्षणं काय असतात, हा AVN का होतो, याच्यासाठी आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. AVN अवॅस्क्युलर नेक्रोसिस. अवॅस्क्युलर नेक्रोसिस हा कसा होतो? हा एक हाडांचा आजार आहे. एकदम बेसिक तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला एखाद्या हाडाला त्याचा रक्त पुरवठा जो आहे तो होणं बंद होतं, त्यावेळेला अवॅस्क्युलर नेक्रोसिस होतं. हाडांचे जे सॉफ्ट टिश्यूज असतात त्यांना होणारा रक्त पुरवठा जो आहे तो हळूहळू करून काहीतरी कारणांमुळे हॅम्पर होतो, कमी होतो आणि त्याच्यामुळे ते हाड झिजायला लागतं किंवा ते हाड कमकुवत बनतं आणि त्याचं रूपांतर अवॅस्क्युलर नेक्रोसिस मध्ये होतं. तर हाडांना होणारा रक्त पुरवठा कमी कशामुळे होतो? त्याच्यामध्ये 2-3 कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे तिकडच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच कमकुवत झालेल्या आहेत, त्याच्यामुळे रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाहीये आणि त्या रक्तप्रवाह व्यवस्थित न झाल्यामुळे ते हाडाचे जे सॉफ्ट टिश्यूज आहेत ते तिथे नेक्रोसिस म्हणजे डेड व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यांचं जे काही कार्य आहे, त्यांचं जे काही काम आहे ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यातलं पहिलं कारण आता मी सांगितलं ते म्हणजे तिकडच्या रक्तवाहिन्या कमकुवत झालेल्या आहेत. दुसरं कारण आहे ते म्हणजे त्या हाडांच्या रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये कोलेस्ट्रॉल किंवा साध्या भाषेमध्ये चरबी डिपॉझिट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि चरबी तिथे डिपॉझिट व्हायला झाली, त्याच्यामुळे ते हाड जे रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या हळूहळू ब्लॉक होतात. त्या ब्लॉक झाल्यामुळे रक्तप्रवाह पुढे जात नाहीये आणि हाडांना रक्तपुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे ते हाड नेक्रोसिस म्हणजे परत डेड व्हायला लागले, तिकडे सॉफ्ट टिश्यूज मारायला लागलेत आणि त्यामुळे ते हाड व्यवस्थित काम करत नाहीये. तिसरं कारण आहे रक्तवाहिन्यांद्वारे रक्तपुरवठा न होण्याचं, ते म्हणजे तिथे ब्लड क्लॉट म्हणजे रक्ताची गुठळी तिथे निर्माण झालेली आहे. रक्ताची गुठळी अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे निर्माण होते आणि ही रक्ताची गुठळी टिपिकली हाडांना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये जर का जमा झाली तर त्याच्यामुळे रक्तपुरवठा पुढे होऊ शकत नाही आणि परत तेच होतं, नेक्रोसिस डेव्हलप होतं, हाडं कमकुवत बनतात आणि त्याचं जे काही कार्य आहे, हाडाचं जी काही ऍक्शन आहे ती व्यवस्थित होत नाही. तर ह्या अवॅस्क्युलर नेक्रोसिस हा स्पेसिफिकली कुठे दिसून येतं, कोणत्या सांध्यांमध्ये दिसून येतं? ते म्हणजे माकड हाड जे आहे, हिप जॉईंट आहे, तर त्याच्यामध्ये अवॅस्क्युलर नेक्रोसिस असतो. ह्युमरस म्हणजेच आपल्या खांद्याचं जे बोन आहे तिथे सुद्धा अवॅस्क्युलर नेक्रोसिस डेव्हलप होऊ शकतो. ही 2 मेजर जॉईंट्स आहेत आणि त्या मेजर जॉईंट्स मध्ये 2 मोठी हाडं असतात आणि त्याच्यामध्ये रक्तपुरवठा व्यवस्थित झाला नाही तर अवॅस्क्युलर नेक्रोसिस डेव्हलप होतो. अवॅस्क्युलर नेक्रोसिस डेव्हलप झालेला आहे आणि या केसेसमध्ये कोणती लक्षणे दिसतात तर त्याच्यात स्पेसिफिकली त्या सांध्याची जी मुवमेंट आहे ती हॅम्पर होते, मुवमेंट कमी होते, तिथे दुःख निर्माण होते, कोणत्याही प्रकारचं स्वेलिंग डेव्हलप होतं किंवा तो भाग प्रचंड दुखतो. खास करून जे तुमचं हिप जॉईंट आहे त्या हिप जॉईंटमध्ये, माकड हाडामध्ये बॉल अँड सॉकेट जॉईंट म्हणतात. बॉल म्हणजे त्या हाडाचा बॉल सारखा आकार असतो म्हणून बॉल अँड सॉकेट जॉईंट. तर ही जी मुवमेंट आहे हाडाची, अशी गोल फिरणारी जी मुवमेंट आहे ती मुवमेंट व्यवस्थित योग्य प्रकारे होत नाही आणि त्याच्यामुळे तिथे दुखणं डेव्हलप होतं आणि ते दुखणं पूर्ण पायात किंवा कमरेमध्ये सुद्धा उत्पन्न होऊ शकतं. त्या भागामध्ये कधी कधी सूज निर्माण होऊ शकते. सांधे हळूहळू झिजायला लागल्यामुळे काही केसेसमध्ये असं पण आहे की अगदीच चालता येत नाही, अशा सुद्धा कंडिशन्स अवॅस्क्युलर नेक्रोसिस मध्ये दिसतात. बऱ्याचदा लंगडत चालावं लागतं. अवॅस्क्युलर नेक्रोसिसचे 4 प्रकारच्या स्टेज असतात, स्टेज 1, 2, 3 आणि 4. त्या जसं जसं स्टेज वाढत जाईल तसं तसं त्याची लक्षणं अजून तीव्र प्रकारे दिसू शकतात. स्टेज 1 आणि स्टेज 2 मधली जी लक्षणं असतात ती ट्रीटमेंटमुळे रिव्हर्ट होण्याचे, परत व्यवस्थित व्यक्तित्व नॉर्मल होण्याचे चान्सेस जास्ती असतात. स्टेज 3 आणि स्टेज 4 मध्ये लक्षणं फार तीव्र असल्यामुळे असं सांगता येत नाही की नक्की की पूर्णपणे लक्षणं कमी होतील किंवा एकदम सगळ्या गोष्टी नॉर्मलाइज होतील. आपण प्रयत्न करतो ट्रीटमेंटने ते बरं करण्याचा. आयुर्वेदामध्ये ह्याच्यासाठी म्हणून वेगळी काही ट्रीटमेंट आहे का तर अर्थातच आहे. आयुर्वेदिक औषधांनी आणि पंचकर्म ट्रीटमेंटने अवॅस्क्युलर नेक्रोसिस बरा होऊ शकतो. अर्थातच त्याची कोणती स्टेज आहे, कोणत्या ग्रेडमध्ये तो आहे त्याच्यावरती ती ट्रीटमेंट अवलंबून असते. आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये कोणकोणते पर्याय आहेत तर त्याच्यामध्ये एकतर औषधं आहेत पोटात घेण्यासाठी म्हणून गोळ्या असतात. दुसऱ्या ह्याच्यामध्ये पंचकर्म ट्रीटमेंटमध्ये आपण
जलोकावचरण म्हणजे लीच थेरपी जी असते, जळू नावाचा जो किडा असतो तो त्या स्पेसिफिक जॉईंटच्या ठिकाणी लावून तिकडचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते करेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. अजून ट्रीटमेंट आहे ती म्हणजे बस्ती. ह्याच्यामध्ये रक्तवाहिन्यांचा एक इन्व्हॉल्वमेंट असते आणि त्याच्यामध्ये हाडं सुद्धा कमकुवत झालेली असतात आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आयुर्वेदाच्या कन्सेप्टप्रमाणे वात वाढलेला असतो आणि वातासाठीची बेस्ट पंचकर्म ट्रीटमेंट म्हणजे बस्ती. याच्यामध्ये तेलाचे बस्ती असतात, काढ्याचे बस्ती असतात, दुधाचे बस्ती असतात आणि हा जो बस्तीचा जो उपक्रम आहे, बस्तीची जी प्रोसिजर आहे ती कमीत कमी सतत सतत 3 महिने 6 महिने असं घेतल्यावरती, अर्थातच डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्यावरती रुग्णांना खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसून येतात. बस्ती पण आहेत आणि त्याच्यामध्ये काही मसाज पण आहे, त्याला पिंडस्वेद असं म्हणतात किंवा तेलधारा आहे, म्हणजे औषधी तेल आहे त्या पर्टिक्युलर जॉईंट वरती सोडणं, जेणेकरून ते तेल त्या सांध्यामध्ये ऍब्झॉर्ब होतं आणि ऍब्झॉर्ब झाल्यावरती तिकडची जी मुवमेंट आहे ती हळूहळू करून व्यवस्थित व्हायला सुरुवात होते. तिकडच्या स्नायूंना ताकद मिळते, त्यांचं बल चांगलं होतं, ते स्ट्रॉंग बनतात आणि त्याच्यामुळे तिकडचं दुखणं कमी होतं, त्या सांध्याची मुवमेंट चांगली होते आणि अर्थातच पेशंटचा जो काही त्रास आहे तो कमी व्हायला सुरुवात होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.